आम्लपित्त अल्सर आणि उलट्यांचा त्रास होतोय. आतड्याला सूज व आयबीएस आहे. तुम्हाला बद्धकोष्ठता व मुळव्याचा देखील त्रास आहे. जुनाट पोटदुखी आणि पित्ताच्या डोकेदुखीमुळे तुम्ही त्रस्त आहात. मग आता वेळ घालवू नका. आजच डॉक्टर प्रमोद महाडिक यांचा उपचार घेऊन पोटाच्या आजारापासून कायमची मुक्ती मिळवा. आमचा पत्ता भाजी मंडई इमारतीमध्ये वरचा मजला मायणी रोड विटा जिल्हा सांगली. विटा पशुवैद्यकीय हॉस्पिटलची शोकांतिका कधी संपणार? पूर्णवेळ डॉक्टर अभावी शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. विटा येथील पशुवैद्यकीय हॉस्पिटलची शोकांतिका कधी संपणार? हा प्रश्न गेले वर्षभर शेतकरी विचारत आहेत. कोट्यावधींचे इन्फ्रास्ट्रक्चर उभारलेले असताना पूर्णवेळ डॉक्टर अभावी गेले वर्षभर हे हॉस्पिटल बंद आहे. गेले वर्षभर इथे डॉक्टरच नव्हता. गेल्या 4 दिवसांपूर्वी नवीन डॉक्टर आलेले आहेत, पण त्यांची ही पूर्णवेळ नियुक्ती नाही. हे आहे विटा शहरातील तालुका लघु पशुवैद्यकीय चिकित्सालय. गेली 1 वर्ष या चिकित्सालयामध्ये पूर्णवेळ पशुधन अधिकारी मिळत नव्हता. 2 दिवसापूर्वी या ठिकाणी या अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. याचबरोबर इथे एका शिपायाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. गेली 1 वर्ष शासनाचा कोट्यवधी रुपयाचा निधी खर्च करून हे जे सुसज्ज चिकित्सालय बांधलेलं आहे ते धूळ खात होतं. या ठिकाणी असणाऱ्या एक्सरे मशीन, विविध ज्या ऑपरेशन करण्यासाठी लागणारी जी यंत्र आहेत ती सगळी 1 वर्षापासून धूळ खात होती. आता ह्या सगळ्या यंत्रांची काय अवस्था आहे, 1 वर्ष झालं ती यंत्र बंद असल्यामुळे ती आत्ता त्याच्यामध्ये बिघाड झाला असण्याची सुद्धा शक्यता आहे. आज देखील या ठिकाणी जे 5 कर्मचारी असायला पाहिजे होते, 5 अधिकारी असायला पाहिजे होते, त्याच्यामध्ये केवळ 2 माणसांच्यावरती इथला सगळा भार जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. या वज्रधारी न्यूज या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सातत्यानं लोकांच्या सोबत हा प्रश्न लावून धरत आहे. तरी देखील या ठिकाणी आजही ह्या दवाखान्याची ही अवस्था आहे. ग्रामीण भागामध्ये पशुधन जे आहे ते ग्रामीण अर्थकारणामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असतं. अनेक रोग पशूंना येत असतात. या रोगांच्यावरती चिकित्सा करायची असेल तर ग्रामीण भागामध्ये तशा सुविधा उपलब्ध नसतात. एक जर म्हैस घ्यायची असेल तर शेतकऱ्याला 60 ते 70 हजार रुपये मोजावे लागतात. आणि त्या म्हैशीला जर कुठला रोग झाला तर ते 70-80 हजार रुपये 50-60 हजार रुपये शेतकऱ्याचे पाण्यात जात असतात. त्यामुळं सरकारनं या सगळ्यावरती जो निधी खर्च केलेला आहे तो निधी खर्च करून देखील शेतकऱ्यांची जी असुविधा आहे ती आजपर्यंत आहे. गेली वर्षभर बंद असल्यामुळं या चिकित्सालयाची या दवाखान्याची अवस्था आपण बघू शकता की या ठिकाणी कमरेच्या वरती सगळं जे गवत आहे ते गवत वाढलेलं आहे. याचबरोबर ही जी इमारत आहे त्या इमारतीच्या काचा देखील आता फुटलेल्या आहेत. आतमध्ये जी एक्सरे मशीन आहे त्याची अवस्था देखील अतिशय बिकट आहे. ती सगळी यंत्रं जी आहेत ती आता वापरण्यायोग्य राहिलेली आहेत की नाही हा देखील प्रश्न आहे. आपण आता इथून एका खिडकीतून बघणार आहोत की आतली काय अवस्था आहे. सरकार इतके पैसे खर्च करून ही सगळी यंत्रसामग्री उभा करत असते, इन्फ्रास्ट्रक्चर उभा करत असते, परंतु या ठिकाणी पूर्णवेळ अधिकारी पूर्णवेळ डॉक्टर न मिळाल्यामुळं या सगळ्या हा जो सगळा निधी आहे तो निधी वाया जाण्याचा प्रकार आहे. या बाजूला आपण बघू शकतो की सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन कार्यालय आहेत, परंतु ही इमारत जी आहे त्या इमारतीमध्ये सहाय्यक आयुक्त जे आहेत ते अद्यापपर्यंत आलेले नाहीत. आतमध्ये जर आपण बघितलं की हा सगळा जो इमारतींचा खर्च आहे तो खर्च करून देखील या ठिकाणी जर माणसंच नसतील तर या सगळ्या जनावरांची सेवा जी आहे, जनावरांवरती उपचार इथल्या भिंती करणार का, हा खरा प्रश्न आहे. इथं जे आपण वरिष्ठ लिपिक कक्ष बघतो आहे या कक्षामध्ये अजून अधिकारीच आलेले नाहीत. म्हणजे इथला सगळा भार आता 2 दिवसापासून इथले एक शिपाई आणि पशुधन विकास अधिकारी या दोघांच्यावरती आहे. विशेष म्हणजे हे जे पशुधन विकास अधिकारी आलेले आहेत ते शेजारच्या तालुक्यातून आलेले आहेत. आणि या ठिकाणी हे पूर्णवेळ असायला पाहिजे होती, कायमस्वरूपी जी जे पद असायला पाहिजे होतं ते पद देखील अद्याप भरण्यात आलेलं नाही. त्यामुळं जो मागचा प्रश्न होता, आता तात्पुरते हे अधिकारी आलेले आहेत, मात्र
मागचा जो प्रश्न होता तो प्रश्न तसाच पुढं राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं सरकारने आज याची कुठंतरी दखल घेतली पाहिजे आणि या ठिकाणी जे पूर्णवेळ अधिकारी आहेत, जो इथला स्टाफ आहे, तो पूर्ण भरण्याची मागणी शेतकऱ्यांची आहे. नवीन येईपर्यंत कवठेकरांच्या पशुधन विकास अधिकाऱ्यांना विटेवला पाठवण्यात आले आहे. गेले वर्षभर या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नसल्याने शेतकऱ्यांची मोठी गैरसोय आणि नुकसान होताना दिसत आहे. बऱ्याच वेळा विटा परिसरातल्या शेतकऱ्यांना पलूसच्या पशुवैद्यकीय हॉस्पिटलला जावे लागते. शेतकऱ्यांना हा सगळा भुर्दंड सोसावा लागतो. खासगी डॉक्टर वेळेत उपलब्ध होत नाहीत, परिणामी अनेक शेतकऱ्यांची जनावरं दगावली आहेत. इथं पशुवैद्यकीय हॉस्पिटलमध्ये आज इथं आलोय चौकशी करण्याकरता की हॉस्पिटल चालू आहे का बंद आहे. बऱ्याच दिवसापासून आमच्या माहितीप्रमाणे आम्हाला माहिती आहे की हॉस्पिटल बंद स्थितीत आहे. पण माझी स्वतःचीच एक म्हैस मे महिन्यामध्ये, ज्यावेळेला 19 मार्चच्या दरम्यान लॉकडाऊन झालं, त्यानंतर माझी म्हैस एप्रिलच्या दरम्यान एक व्यायला झालेली म्हैस आजारी पडली. त्याच्यासाठी सरकारी प्रशासनामधला पशुवैद्यकीय हॉस्पिटलमधला डॉक्टर अवेलेबल झाले नाहीत, म्हणून आम्ही प्रायव्हेट डॉक्टर म्हणजे बालाजी फाळके त्यांना 2 दिवस आम्ही बोलवलं. त्यांनी आमच्या म्हशीवरती येऊन उपचार केले. अगदी त्याच्यानंतर 2 दिवस साळशिंगेचे डॉक्टर आम्ही पशुवैद्यकीय डॉक्टर अवेलेबल केले. त्यांनी 2 दिवस उपचार केले. 4 दिवस उपचार करूनही त्यांनी सांगितलं होतं की म्हशीला ऑब्स्ट्रक्शन आहे, काहीतरी अडकलं आहे, पोटात काहीतरी अडकलं आहे, त्याचं ऑपरेशन करण्याची गरज आहे. म्हणून आम्ही विट्याच्या पशुवैद्यकीय हॉस्पिटलमध्ये येऊन बघितलं तर त्याला अक्षरशः कुलूप होतं. एवढं इन्फ्रास्ट्रक्चर इथं तयार असताना, एक्सरेची सोय, सोनोग्राफीची सोय, एवढं सगळं तयार केलेलं असताना, आयुक्त कार्यालय विट्यात असताना गेले वर्षभर झालं इथं डॉक्टर अवेलेबल नाही. मग त्या दोन्ही डॉक्टरांची त्याच वेळेला पाठीमागच्या वर्षभरापूर्वी त्यांची बदली झाली होती, तेव्हापासून इथं डॉक्टर अवेलेबल झाला नाही. मग आम्हाला ऑपरेशन करायची, म्हशीचे ऑपरेशन करायची गरज होती, त्यावेळेला आम्हाला ते डॉक्टर अवेलेबल झाले नाहीत. मग आम्ही त्यावेळेला न्यायचं कुठं तर त्यावेळेला ट्रान्सपोर्टेशन बंद होतं, तासगावला वगैरे न्यायचा सल्ला त्यांनी त्या दोन्ही डॉक्टरांनी दिला होता, फाळके डॉक्टरनी आणि साळशिंगेच्या डॉक्टरनी. पण आम्हाला तिकडं पण नेता आलं नाही. दरम्यानच्या काळात तशी सोय घडली नाही, पण 4 ते 5 दिवसानंतर परत म्हैस दगावली. एका साधारण व्यायला झालेल्या म्हशीचा किंमत साधारण 60 ते 70 हजार रुपये पकडलं, आणि दुधाचा, दिलेल्या दुधाचा जर असा विचार केला तर का साधारणतः माझंच 1 लाख ते 1.25 लाख रुपयाचं नुकसान झालं. ह्या का आता 1 वर्ष झालं डॉक्टर इथं उपलब्ध नाहीत, त्यामुळं आमची जनावरं जर आजारी पडली तर आमची गैरसोय होतो. आम्ही बाहेर गावच्या डॉक्टरना बोलवतो, ती वेळेत येत नाही ती, त्यामुळं आम्ही काय करायचं? तर ह्याची सोय करावी, डॉक्टर लोक इथं उपलब्ध झाली पाहिजे ती, अशी आमची विनंती आहे. काय करायचं? आम्ही बाहेरचे डॉक्टर बोलवत होतो तर ती वेळेत येत नव्हती डॉक्टर. मग आजचं उद्याचं परवा अशी करत होती. 1 वर्ष काय बंदच होत? बंदच आहे दवाखाना. कोणच नव्हतं? नाही. आता ही कुठं? आता ह्या 2-4 दिवसात आली ती भावनी किंवा अनिल भावनी, ह्यात लक्ष घालावं आणि डॉक्टरांची सोय करावी आणि इथं दवाखान्यात सगळी उपलब्ध सेवा करावी, हीच आमची विनंती आहे. आम्ही गोरगरिबांनी कुठं जायचं, जनावर कुठं न्यायची? मी नवीन कदम, आज मी पण एक शेतकरी आहे. माझ्याकडे 4 ते 5 जनावरं आहेत. विट्यातच राहतो आहे मी. माझ्या गाईला आणि गाईच्या वासराला लंपी स्किन डिसीज झाला आहे. त्या डिसीज झालेल्या आजाराला डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे मला खाजगी डॉक्टरांशी सल्ला घ्यावा लागला आहे. जनावरांच्या सोयी व्हाव्यात ह्यासाठी इथं रिक्त पदं काय आहेत ते भरावीत, ही अपेक्षा आहे. जनावर दगावल्याने शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानीला तोंड द्यावे लागत आहे. याबाबत वज्रधारी न्यूजने यापूर्वीही आवाज उठवला होता. विटा पशुवैद्यकीय हॉस्पिटलला 19 जागा आहेत. त्यात सहाय्यक पशुवैद्यकीय आयुक्त, पशुधन विकास अधिकारी, ड्रेसर आणि शिपाई अशी पदं आहेत. यातील 4 दिवसांपूर्वी 2 पदे भरली गेली. एक पशुधन विकास अधिकारी व एक शिपाई अशी 2 माणसं इकडं पाठवण्यात आली आहेत. अजून 3 पदं रिक्त आहेत. या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी सगळी अत्याधुनिक साधनं आहेत. त्यात एक्सरे मशीन, सोनोग्राफी मशीन, जनावरांना खाली पाडायचे अत्याधुनिक ॲटोमॅटिक मशीन अशी सुसज्ज यंत्रणा उपलब्ध आहे. पण हे सगळं
सांभाळणारे सेवा देणारे डॉक्टर मात्र तिथे उपलब्ध नाहीत। गेले वर्षभर शेतकऱ्यांना याचा फटका सहन करावा लागला आहे। शेतकरी वर्गातून याबाबत संताप व्यक्त केला जात असून लवकरात लवकर पूर्ण वेळ डॉक्टर आणि इतर पद भरली जावीत अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे। शिलाई मशीनचं सर्व साहित्य मिळण्याचं माहेर घर श्री शिलाई मशीन। आमच्याकडे डर्बी, स्वागत, सिंगर, अमरेला आदी नामवंत कंपन्यांच्या शिलाई मशीन्सची विक्री व दुरुस्ती, तसेच फॉल, अस्तर, गुंडी, मायक्रोम, कुंदन बॅच, उलण, लटकन, लेस आदी मटेरियल एकाच ठिकाणी मिळणारं एकमेव ठिकाण श्री शिलाई मशीन। आमचा पत्ता एसटी स्टँड पाठीमागे श्रेयशी लेडी शॉपी विजया मेडिकल जवळ विटा। आजच भेट द्या।